मी आज तुम्हाला दाखवते गुलाबापासून कसं गुलकंद बनवायचं. नमस्कार मैत्रिणींनो, संध्या कुकिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते गुलाबापासून कसं गुलकंद बनवायचं. त्याला लागणारं साहित्य आहे, 4 मी गुलाब घेतलेले आहेत, 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता मी गुलाब तोडून पाकळ्या करून घेते. त्या पाकळ्या स्वच्छ धुते आणि मग तुम्हाला दाखवते. सर्व गुलाबाच्या पाकळ्या मी तोडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी ते शिजायला टाकते. आता गॅस चालू केला, थोडा गॅस बारीक करायचा. आता यामध्ये या पाकळ्या टाकून घेते. सर्व पाकळ्या टाकायच्या आणि आता यामध्ये साखरही टाकते. हे आता हलवून घेऊया. असं हलवून घ्यायचं. साखर सगळे मिक्स झाले पाहिजे ना पाकळ्यांना, असं चांगलं हलवून घ्यायचं. साखर वितळली त्यात वेलची पावडर टाकूया. जरा हलवत राहायचं ह्याला आणि साखर चिपकेल ना हलवायचं. साखरेच्या पाकामध्ये ते पाकळ्या शिजल्या जातात. थोडा गॅस बारीक करते अजून आणि साखर जळेल ना, मंद आचेवरती अशा शिजून घ्यायच्या. आता मी वेलची पावडर टाकते. यामध्ये 1 वेलचीची पावडर करून घेतलेली आहे ती टाकते. मग आता हलवून घेऊया चांगली, म्हणजे इलायची पावडर तिकडे लागेल गुलकंदाला. ही चांगला गुलकंद शिजायसाठी हे लहान वाटी आहे ना, अर्धी वाटी दूध घेतलंय ते टाकते. चांगले आपले ते गुलाब शिजतील ना पाकामध्ये. जरा हलवून घेते जरा. 2 मिनिटं पण शिजून घेऊया, म्हणजे हे दूध आहे ना पूर्ण आटायला हवं. आणि साखर ही जरा विरघळली पाहिजे. 2 मिनिटामध्ये होईल ती. आपण या गुलकंदाला हलवत राहायचं, कारण काय आतमध्ये खाली जळेल ना. हे चांगल्या शिजण्यासाठी हलवलं की पूर्ण पाकळ्या त्या साखरेच्या पाकामध्ये शिजतील आणि मग सॉफ्ट होतील. मग आपला होईल गुलकंद लगेच तयार. 2 मिनिटं होतेच. थोडंसं 2च मिनिटात झालं पाहिजे. आपण दूध टाकलं ना, ते दूध पूर्ण शिजून आटून जाणार. फक्त पाक राहील, म्हणजे हा गुलकंद 1-2 महिने पण राहतो. हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये ठेवू शकता. जेव्हा हवं तेव्हा खायचा. हा बघा असं झालेलं आहे गुलकंद. आता मी गॅस बंद करते. आपला गुलकंद तयार झालेला आहे. मी गुलकंद बनवलेला तो आता एका प्लेटमध्ये असा काढून घेतलेला आहे. फार किती छान दिसते. हा गुलकंद फार चविष्ट लागतो आणि छानच आहे झालेला. असा मी गुलकंद माझ्या मोठ्या मुलाला करून द्यायची, तो लहान असताना त्याला फार आवडायचा. ह्याच्याबरोबर तो चपाती खायचा. लहान मुलं चपाती बरोबर खातात गुलकंद, पोट भरतं त्यांचं. ज्यांना गोड आवडतं तर खातात. असं तुम्ही माझ्यासारखा गुलकंद करा. ज्यांच्याकडे फुलं आहेत झाडांची ते करू शकतात. सोप्या साध्या पद्धतीने माझ्यासारख्या करून खावा गुलकंद. माझ्या संध्या कुकिंग चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. बाय.